केला प्रश्न निघता समाजा बाबतीत म्हण लागता पळ्या आवा मांच्या मच्छन बसला रे तू खाई बसता मांच्या लागी खुर्ची दवरून खुर्चीर बसता आवा खुर्चीर बसल्या तू खाई बसता खुर्ची लागी तू माडेर बसता मानेर बसल्या तू खाई बसता मांडी सोडून मांडेर बसता विनया नायक आम्हा डायरेक्टर and actor and singer multiple roles त्यांचा काम करतली माई मीना भंडारकर तागे नेबर जाऊन येतल जानवी प्रभू आणि सानूर रंगात तिलक तुम्ही गेलता घरकड कोपून बसल्या दिसता कसं करचे हांव मॅनेजराला वचून म्हाका कांय नच अर्ध दिवस रज घेवन घरकड वता आनी वतान तिगेले खातीर गोड्याळ मुखार घेवन वता ना जाल्यार कोपून कसन करता म्हणून सांगता जायना इतकं गोड्याळ मुखार म्हळ्यार प्रिती थोडे पुणे कोप उडी काडटा तिगेले हांव मॅनेजराला वचून येता अर्ध दिवस रज निमून येता सपना त्याची काही माहिती म्हाका घंटे 12:30 सपना हांव अर्ध दिवस रज घेतला गो हांव तिके घरकाड वता फाय मेळ्ळी आमी काय ना एन्जॉय करडे थँक्यू राधा दिसांक हांव विश केला हय खंडीत सांगता थँक्यू रंगाल एक्सप्रेशन पळयलें तो एनिवर्सरी विसरला दिसता वचो आमकां तुमच्या कोणाली खबर म्हाका मेगेले काम चड जाला साडे 4 जाले मेगेले काम जाले आयचे आनी घरकड वता फाल्यां
घेऊन जायता हांव बैठ आईची ती संतू वालटी केलेले 1 वर्षाले कारी गंमत करूया म्हण सांगता आशिल्ले आनी एनिवर्सरी विसरल्याची आणि माई 2 दीस कोण बहिणीचे वचून 4 दीस जाले आणि के बघतो ना तुला घरचे काम मागीर मग तयारी अयो देवा आम्ही फूड आणि पार्टी मोड गेला देवा असं बारकेपणी सुद्धा करू कोण हां माय येले शकतो राधा हॅपी ॲनिव्हर्सरी कित्याक कोण बसलाय गो तुला गो पळ्या कसं हाडला पळय पण तुगे खातीर कोड्यार मुगार हाडला गो राधा गो पुन्हा तू याग मी केली राधा रतीचे कोपून बशिवे याग मी केली राधा रतीचे कोपून बशिवे कोड्याल मुगरे गुलाबी कावरे तू केले खंतेरी मळचिवे याग मी केली राधा रतीचे कोपून बशिवे काम आजी अधुर जगले तू कमळच्या फूल घेऊन हाडले बेजावर तोंड कोण उपून बैसून म्हाका फाटी घालून येत्या बसले घराची उदक सरले बारी दुखून उदक भरले होन उदक कुर्टा फाटी दुखून म्हाका आजी मस्त पूर जाल्ले कुर्टाक तेल हाण पुस करी याग मी गेली राधा रतीची कोपून बशिवे तुगे लम्मा पाचे ते वचून 2 दिसांनी येत म्हूण सांगून 4 दीस वचून जाले आज घर सोड पुरा कामीचे माथे कोडू चंद कोण हंतूण दिवन दुखीत्याल कोर्टाक लावून चंद कोण मालिश कोण आता पुरा वांगून योग मी केला कोपू सगळे सोडून थंड थंड शरबत करून हाडवे याग मी गेली राधा रतीचे कोपून बशिवे कोड्याल मुगरे गुलाबी कावरे तू केले खंतेरी मळचिवे याग मी गेली राधा
विषय सांगता गाव वचून एक वर्ष जाईल बाबा आणि हे मावा साहेब बसले ती तिथलो की फोन करून हे विषय सांगता सर्वे ती देवीला आशीर्वाद वचून देव नेवणार अच्छा गो देवीला आशीर्वाद देव नेवणार जय जय श्री शारदे लोकपूजिते